सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। आज भारतीय जनता पक्षामध्ये जे अनेक दिवसापासून इनकमिंग सुरू आहे त्याचाच एक भाग म्हणून आज अन्य पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची आज काही नावं आपल्या समोर जाहीर करत आहे। अंबडपालचे सरपंच श्री महेश मेस्त्री, त्यांच्याबरोबर 2 सदस्य अमय जाधव, दृष्टी सावंत आणि त्यांच्या खाली कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांची यादी आपल्याला देण्यात येईल। त्याचबरोबर वेताळ बांबाड्याचे तंटामुक्ती अध्यक्ष असतील, माजी सरपंच असतील, माजी सदस्य वेताळ बांबार्डे, ती यादी आपल्याकडे देतो। पणदूरचे युवा सेना कार्यकर्ते सन्माननीय ओमकार सावंत हेही आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत। त्याचबरोबर माजी नगरसेवक जे अनेक वर्ष आमच्या सोबत होते, मधल्या काही काळामध्ये ते आमच्या बरोबर नव्हते, पण आज ते परत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत। त्यांचा प्रवेश आताच माझ्या हस्ते करण्यात आला। ते आमचे सुनील बांदेकर असे आणि त्यांच्याबरोबरचे अनेक कार्यकर्ते, सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केलाय। आपल्याला अनेक दिवसांपासून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे, हे आपल्याला सगळ्यांना लक्षात आलं असेल। त्यांना विश्वास आहे भारतीय जनता पक्षाच्या विचारांवर, सन्मान्य राणे साहेबांवर, सन्मान्य पालकमंत्री रवी चव्हाण साहेबांवर आणि विकासाचा जो झपाटा सन्मान्य फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये, सन्मान्य शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये जो महाराष्ट्रभर आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून बघायला मिळतोय, त्या सगळ्या विषयांवर विश्वास ठेवून आज अनेक कार्यकर्ते, म्हणजे मी तर म्हणेन जिथे नजर जाते आहे तिथे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणारी रांग वाढते। अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललाय सिंधुदुर्गामध्ये आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय निकाल लागेल हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही, पण या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून ज्यांनी सहकार्य केलं, जसं विशाल परब असेल, पप्प्या तवटे असेल, दादा साहिल असेल, मी प्रत्येकाची नावं घेऊ शकणार नाही, पण अनेकांचं सहकार्य ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं घडलंय, त्यांचा हातभार लागलाय, त्यांचं योगदान आहे आणि म्हणून त्यांचेही सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो। आज भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना अनेक लोक अपेक्षा लावून काही 20-20 वर्ष ज्या पक्षात होते ते सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत, ही काय साधी गोष्ट नाही, हे सहज होत नाहीये। भारतीय जनता पक्षाने जे नाव कमवलंय, जी परिस्थिती आहे, जसं जनतेला विश्वास वाटतोय तसं वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनाही विश्वास वाटतोय की भारतीय जनता पक्षामध्ये आल्यावरच आपली कामं होणार आणि त्याच गोष्टीवर विश्वास ठेवून आज अनेक लोक वेगवेगळ्या पदांवर असलेली लोक आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत। खरोखरच मी त्यांचं स्वागत करतो, मनापासून त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या येणाऱ्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो।
आणि गटाचे प्रमुख मुंबईत बसतात, ते गटप्रमुख आहे. म्हणून त्यांना कुठल्या सेनेवेनेचा दर्जा देऊ नका. एक छोटासा गट आहे आणि त्यांच्यावरचा विश्वास हा जनतेचा उठत चाललाय. ह्याचं चित्रच आपल्याला आज सातत्याने दिसतंय. अजून भरपूर प्रवेश घ्यायचे आहेत. ही तर फक्त सुरुवात आहे. प्रत्येक आठवड्याला किंवा प्रत्येक 15 दिवसाला आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये येणाऱ्यांची रांग दिसेल, प्रवेश कार्यक्रम घेतलेले दिसतील. ही तर सुरुवात आहे. आपला प्रश्न होता तो 100% बरोबर आहे की 9 वर्ष स्थानिक आमदार खासदारांनी फक्त पोकळ आश्वासनं दिली, फक्त रद्दी होणारे पत्र दिले, त्याच्या पलीकडे कामं झाली नाहीत. लोक अपेक्षित राहिले पण त्यांची कामं झाली नसल्यामुळे किती खोटं ऐकायचं, खोटं ऐकायला पण काही मर्यादा असतात. हे सगळं आता त्यांची मर्यादा ओलांडली आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आणि जे आमचे नेते मंडळी काम करतायत देश पातळीवर आणि महाराष्ट्रावर आणि देशावर, आपण जिल्ह्यावर, ह्यांच्यावर विश्वास ठेवून ही लोक प्रवेश करतायत असं माझं मत आहे. आणि तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये अजून मोठे धमाके येणाऱ्या काळात तुम्हाला दिसतील. बघा, लक्षात घ्या, पहिल्या 2014ची निवडणुकीची परिस्थिती वेगळी होती. तेव्हाही मोदी साहेबांची लाट होती आणि त्या लाटेचा फायदा तेव्हा अशा काही आमदारांना झाल्या, खासदारांना झाला. 2019 मध्ये त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार ताकदीचे होते आणि म्हणून ते फक्त शुल्लक मला वाटतं 10-12 हजार मतांनीच निवडून आले एका अपक्ष उमेदवाराच्या विरोधात. त्यांच्या विरोधात कुठलाही राष्ट्रीय किंवा राज्य लेवलवरचा पक्ष नव्हता किंवा तशी व्यवस्था नव्हती आणि म्हणून त्यांना नशिबाने दुसरी आमदारकी दुसऱ्यांदा मिळाली. त्यांचं योगदान त्याच्यामध्ये शून्य आहे. कामामुळे लोकांनी निवडून दिलेलं नाही. खरं तर वैभव नाईक हे 2019 मध्येच हरलेत. ज्या अर्थाने आमचे नवीन उमेदवार रणजित देसाई, ज्यांना मालवणमध्ये तसे काय फार ते फिरले नव्हते, असं असताना माणूस एवढी हजारो मतं घेतो आणि वैभव नाईकाला 12,000नीच काहीतरी फक्त त्यांना तो विजय त्यांना मिळाला. त्याच्यातच त्यांचा पराजय आहे. तिथेच ते हरलेले आहेत. कारण का कोणी मोठा उमेदवार नसताना, मोठ्या पक्षाचा उमेदवार नसताना एका अपक्ष उमेदवारांनी त्यांना इथपर्यंत आणलं की त्यांना फक्त जर 6,500 मतं रणजित देसाईंना जास्त मिळाली असती तर 500 मताने वैभव नाईक हरले असते. एवढा आपण विसरू नका. जनतेचा विश्वास हा वैभव नाईकांवर नाहीच, कधीच नव्हता. 2014लाही नव्हता, 2019 मध्येही नव्हता. लक्षात घ्या, नशिबाने कोणतरी पर्याय मिळाला नाही आणि राजकीय परिस्थिती अशी झाली की नशिबाने वैभव नाईक निवडून आले. त्याच्या पलीकडे मतदारसंघाला ओसाड करण्याच्या पलीकडे आणि नशिबाने 2 वेळा आमदारकी मिळाली त्या पलीकडे वैभव नाईक यांनी मागच्या 9 वर्षामध्ये काय केलं याचं ऑडिट तुम्ही मला सांगा. कुठला कारखाना आला? टाळंबाचं काय झालं? सी वर्ल्डचं काय झालं? काय नाही. फक्त तेव्हा मार्केटिंग असं केलं आमच्या विरोधात आणि आज जसं आहे तसंच आहे. जी तेव्हाची परिस्थिती होती तीच आजची परिस्थिती आहे. बदल काहीच झाले नाही. म्हणून वैभव नाईक हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे. आम्ही आता वेगाने निघालेलो आहोत. आमची स्पर्धा ही वैभव नाईकाबरोबर नाही. आमची मतं किती वाढतील आणि आम्ही लोकांची सेवा किती करू, विकास कामं कशी गावागावात पोहोचू, जी 9 वर्ष वैभव नाईक पोहोचू शकले नाही ती आम्ही कशी पोहोचू. आमची स्पर्धा आमच्याशीच आहे. वैभव नाईक आमच्या स्पर्धेत नाही. मला माहित नाही त्यांनी कोणाला फ्लाइंग किस दिली. मी कसं सांगू? आता ज्याला जे जमतं तेच करणार ना. त्याला आपण काय, तुम्ही बघितलं असेल फ्लाइंग किस, मी नाही बघितले. त्यांच्याकडून हे प्रकार घडू शकतात. ते त्या लेवलचेच आहेत. इकडे तिकडे पप्प्या फेकत असतात. त्याच्या पलीकडे त्यांना काय येणार सुद्धा नाही. त्यांचं काल सभागृहातलं भाषण ऐका. कालच केलं ना. काय त्यांना काय बोलायचं होते मलाही कळलं नाही. पण ठीक आहे, त्यांना त्या सवयीप्रमाणे ते वागतात. ते मोठे कधीच होणार नाही. साहेबांनी इतके वर्ष सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उद्योग यावेत यासाठीच प्रयत्न केले. सरकारचा फायदा हा आपल्या जिल्ह्याला कसा व्हावा याच्यासाठी सातत्याने योजना उपयोजना हे तयार करण्याचं काम सन्माननीय राणे साहेबांनी नेहमीच केलं. त्याचाच एक भाग म्हणून परवा जे नोटिफिकेशन जे निघालं ज्याचा उल्लेख आपण केला
ते लवकरात लवकर इथे इम्प्लिमेंट व्हावं याच्यासाठी राणेसाहेब केंद्रातून प्रयत्न करतायत, सन्मानित चव्हाण साहेब जिल्ह्यात प्रयत्न करतायत, राज्यात प्रयत्न करतायत आणि ते सुरू व्हावं ह्यासाठी आमची इच्छा आहे आणि ते लवकरात लवकर सुरू होईल. कारण का राणेसाहेब एकदा काम हातात घेतलं तर ते पूर्ण होईपर्यंत सोडत नाही आणि म्हणून मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये जी स्किल अकॅडमी किंवा जे स्किल सेंटर राणेसाहेबांच्या विचारात आहे ते लवकरात लवकर इथे तयार होईल, उभं राहील आणि त्याचा फायदा सिंधुदुर्गवासियांना होईल. काढण्यासाठी राणेंच्या नेतृत्वाखाली कंबर कसली जाते असं समजायचं. बघा, तुम्ही एवढं महत्व वैभव नाईकाला देत असाल, आमच्यासाठी वैभव नाईक ही स्पर्धा नाही. मी परत एकदा आपल्याला सांगतो, जनतेचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे, आमच्या नेत्यांवर आहे आणि आमचे नेते मंडळी जे चित्र तयार करतायत विकासाचं ते लोकांना कुठेतरी भावतंय, लोकांना कुठेतरी पटतंय, म्हणून मोठ्या संख्येने लोक आमच्याकडे वळत आहेत. त्याच्या पलीकडे वचपा आणि काय कुठला तरी शब्द तुम्ही वापरलात असं काही नाही. राणेंचंच काम करत असतात आणि कोणाचं तरी संपवत असतात, लक्षात ठेव. म्हणून आमच्यासाठी कोणी मोठा नाही, आमच्यासाठी आमचा जिल्हा मोठा. जिल्ह्याला चांगलं काम मिळावं, चांगला निधी मिळावा, प्रत्येक मतदारसंघाला मिळावा. आता 9 वर्षापासून कुडाळ मालवण हे ओसाड पडलंय, तसा निधी भरघोस निधी आपल्याला मिळाला नाही. तर माझा सातत्याने प्रयत्न एवढाच असतो की ते लवकरात लवकर आपल्याला मंत्रालय लेवलवरून मिळावा आणि लोकांना विश्वास वाटला की आता बीजेपी कडे गेल्यावर कामं होतील. 9 वर्षापासून झालेली नाही, म्हणून वचपा वगैरे हा विषय आमच्यासाठी नाही. आम्हाला पक्ष वाढवायचा आहे, पक्ष आम्ही मोठा करतोय आणि महाराष्ट्रात आणि देशात भारतीय जनता पक्ष 1 नंबरचा पक्ष आहेच. अजून त्या उंची गाठण्यासाठी आमचे प्रयत्न आहे आणि आमचा दृष्टिकोन हा विकासाचा आहे. कोणाला हरवण्यासाठी निवडणूक लढवावी एवढे छोटे आम्ही नाही. आम्हाला निवडणूक जिंकायची आहे, लोकांच्या मनात जे त्यांची अपेक्षा आहे ती पूर्ण करून. वैभव नाईक आमची स्पर्धा नाही, आम्ही तेवढी किंमत सुद्धा त्याला देत नाही. 100% आता विधेयक जर कुठल्याही सभागृहामध्ये मांडलं जातं, पहिलं त्याच्यामध्ये बिझनेस ॲडवायझरी कमिटी बसते. ती बिझनेस ॲडवायझरी कमिटी त्याच्यावर चर्चा करून ते बिल योग्य आहे की अयोग्य आहे त्यानंतरच ते बिल सभागृहात येतं आणि म्हणून बहुमताच्या आधारावर ते ऑलरेडी बिल येतच असतं. म्हणून ते चांगलं आहे म्हणून तर ते सभागृहात आलंय आणि बिल सादर होत असताना फार त्याची प्रोसिजर लांबलचक असते. 100% ते अस्तित्वात जेव्हा येईल, ज्या कारणासाठी अस्तित्वात येईल ते 100% पूर्ण होईल आणि सरकारचा जो मानस आहे तोही पूर्ण होईल आणि त्याचा फायदा सामान्य जनतेला नक्की होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.